हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल। हा मोर पे सारा कसा विणायचा ते आपल्याला या व्हिडिओ मध्ये पाहायचा आहे। खूप सुंदर दिसत आहे हा मोर पे सारा, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। अगदी सोप्या पद्धतीने हा मोर पे सारा कसा बनवायचा ते मी तुमच्या सोबत शेअर केलेलं आहे। सो चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। हे अशा पद्धतीने तुम्ही हा पिसारा जोडून घेऊ शकतात। फक्त काय करायचं, ते दोन्ही पंख आहेत आपण पुढे बसवलेले आहेत बाजूने दोन, पहिल्या पार्टमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, तर त्या पंखाच्या खालच्या बाजूने हे जोडून घ्यायचं, वरतून जोडून घ्यायचं नाही। या पार्टमध्ये मी हा पिसारा जोडून दाखवणार नाही। तिसऱ्या पार्टमध्ये आणखी एक पिसारा आणि हा पिसारा पण कसा जोडायचा, कसा स्टिच करायचा ते मी सांगेल। या पार्ट मध्ये आपण फक्त हा पिसारा कसा विणायचा ते पाहू। पाच नंबरची रिंग घ्यायची आहे तुम्हाला, 5 इंचची। आपण नंतरच्या पार्ट मध्ये या रिंगला तो पिसारा जोडून घेणार आहोत आणि नंतर तो मोराच्या मागे स्टिच करून घेणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। सर्वप्रथम इथे आपल्याला मॅजिक सर्कल बनवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला 10 डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत। तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। विणकाममध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर असेच नवनवीन विणकाम व्हिडिओ पाहण्यासाठी, शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा। नवनवीन विणकाम व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत, सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, ते अगदी मोफत आहे। आणि बेल आयकॉनही प्रेस करा, ऑलवर क्लिक करा। त्याने काय होईल तर आपल्या चॅनलवर अपलोड झालेला व्हिडिओ त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येईल। पहिल्या डबल क्रोशाच्या तिसऱ्या चेनवरती अटॅच करून घेतला, हे पहिलं सर्कल आपलं पूर्ण झालं। त्यानंतर एका डबल क्रोशावरती 2 डबल क्रोशे अशा पद्धतीने आपल्याला हा दुसरा राऊंड विणून घ्यायचा आहे। हा पिसारा बनवताना मी जे कलर यूज केलेत तेच कलर तुम्हीही यूज करा, म्हणजे मोराचा पिसारा आहे तो खूप सुंदर दिसेल। याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं, त्यामुळे इथे कलर चेंज करून घेऊ नका। मी जे यूज केले तेच यूज करा। इथे आपण सर्वप्रथम निळा कलर यूज केलेला आहे, त्यानंतर आपण पिवळा कलर यूज करणार आहोत। बॉर्डरसाठी आपण ऑरेंज, नंतर मोरपंखी एक आहे, हिरवा एक आहे व जांभळा एक आहे। याच पद्धतीने जर तुम्हाला बॉल वरती मोर विणायचा असेल आणि त्याला अशा पद्धतीने बॅक साईडने हा पिसारा जर जोडायचा असेल तर तो कसा जोडायचा ते आपण बॉलवरचा मोर वेगळ्या पद्धतीने विणून त्याच्यावरती हा पिसारा कसा जोडायचा तेही आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूयात। सेम याच पद्धतीने तुम्हाला बॉलवरती मोर विणायचा आहे आणि त्याच्या मागे असाच पिसारा जोडून घ्यायचा आहे, वेगळं असं काही नाही। इथे आता आपण पिवळा कलर अटॅच करून घेतलेला आहे, इथे आपल्याला काय करायचं आहे हे पहा, एक आणि त्याच ठिकाणी नंतर दुसरा, पुन्हा तिसरा, हे 4। इथे आपल्याला कसं विणायचं आहे, एका ठिकाणी 2 डबल क्रोशे, नंतर 2 सिंगल डबल क्रोशे विणायचे आहेत आपल्याला आणि नंतर तिसऱ्या वेळेस हे पहा, 2 एकाच ठिकाणी विणले मी, नंतर 2 सिंगल डबल क्रोशे विणले आणि तिसऱ्या डबल क्रोशाच्या वेळेस एका ठिकाणी 2 डबल क्रोशे विणले। म्हणजे कसं, तर सुरुवातीला जर आपण 2 डबल क्रोशे एकाच डबल क्रोशावरती विणले तर नंतर काय करायचं, दुसरा डबल क्रोशा आहे तो सिंगलच विणायचा, तिसऱ्या डबल क्रोशावरतीही सिंगलच डबल क्रोशा विणायचा आणि नंतर 2 डबल क्रोशे एकाच ठिकाणी विणायचे। अशा पद्धतीने हा तिसरा जो राऊंड आहे तो कम्प्लीट करून घ्या। तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा। ज्यांना विणकाममध्ये इंटरेस्ट असेल अशा तुमच्या मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करत जा। दोन डबल क्रोशे, नंतर सिंगल एक आणि पुन्हा सिंगल दुसरा,
आणि पुन्हा हे पहा इथे आपले शेवटचे दोन आहेत ते एका ठिकाणी आपण घेतलेले होते तर इथे आपण हे पहा एक सिंगल एक्स्ट्रा आपण विणून घेतलेला आहे आणि नंतर आपण अटॅच करून घेणार आहोत. आता आपल्याला कलर बदलून घ्यायचा आहे. हा सर्कल आपण असा विणून घेतलेला आहे. आपल्याला कलर नाही बदलायचा तर आपल्याला याच्यावरती छोटे छोटे सर्कल तयार करायचे आहेत. सुरुवातीला मी दोन दोन चेनचे सर्कल बनवले पण ते या पिसाऱ्याचा आकार जो आहे तो वाटीसारखा होत होता त्यामुळे मी ते पुन्हा खोलून काढलं आणि नंतर तीन चेनचा एक सर्कल बनवला. आपण टोटल 8 सर्कल असे बनवणार आहोत. दोन दोन चेननी सर्कल विणू नका. दोन दोन चेननी सर्कल बनवले तर याचा आकार जो आहे तो बरोबर नाही वाटत त्यामुळे तीन तीन चेनचे सर्कल बनवा. आपल्याला हा पिसारा आहे तो निम्मच विणायचा आहे. पूर्ण विणायचं नाही आहे. पूर्ण विणलं तर जुळतानाही प्रॉब्लेम येतात आणि पूर्ण विणायची गरजही पडत नाही त्यामुळे निम्मच विणायचं आहे. आपल्याला निम्म्यापेक्षा जास्त विणायचं आहे खरं तर. या मोरासाठी हा मोर कसा विणलेला आहे याचा पहिला भाग पहिला पार्ट पाहिला नसेल तर त्याची लिंकवरती आय बटनमध्ये शेअर केलेली आहे किंवा एंड स्क्रीनवरतीही त्याची लिंक मी शेअर करेल. हे सर्कल कसे बनवले मी तर तीन चेन बनवले एक डबल क्रोशाचा गॅप सोडला आणि तिसऱ्या डबल क्रोशावरती हे अटॅच केलं. अशा पद्धतीने मी 8 सर्कल बनवले आणि त्याच्यावरती आपण आता पिसारा बनवायला घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते तरीही काहीही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. हे पहा खूप छान असा आकार तयार झालेला आहे. इथे इथपर्यंत असे 8 आपल्याला विणायचे आहेत. एक मी खोलून काढलं 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आपण आता कलर चेंज करून घेऊ आणि इथून पुढे पिसारा कसा विणायचा ते पाहू. आपण इथे आपण जांभळा कलर जोडून घेतलेला आहे आणि बाजू पलटी करून घेतलेली आहे. सुईवरती धागा घ्यायचा. 2 डबल क्रोशे 2 चेन आणि त्याच सर्कलमध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे. अशा पद्धतीने सर्कल विणायचे आणि एका सर्कलमधून दुसऱ्या सर्कलमध्ये विणायच्या अगोदर आपल्याला एक चेन बनवायचं आहे आणि नंतर दुसऱ्या सर्कलमध्ये विणायला घ्यायचं आहे. हे पहा पहिलं सर्कल आपण विणलं नंतर एक चेन बनवली त्यानंतर दुसऱ्या सर्कलमध्ये 2 डबल क्रोशे 2 चेन आणि 2 डबल क्रोशे अशा पद्धतीने आपण विणून घेतलं. पुन्हा एक चेन त्यानंतर पुन्हा सर्कल पूर्ण करायचं. 2 डबल क्रोशे 2 चेन आणि 2 डबल क्रोशे अशा पद्धतीने हा राऊंड कम्प्लीट करून घ्यायचा. त्यानंतर पुढे आपल्याला हा पिसारा आहे तो वाढवत न्यायचा आहे. दोन डबल क्रोशे 2 चेन 2 डबल क्रोशे व गॅपसाठी 1 चेन या गॅपवरती आपल्याला नंतर फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. राऊंड कम्प्लीट झाला की आपण नंतर कलर चेंज करून घेऊ. हे पहा हे या पद्धतीने तयार झालेलं आहे. आता आपण मोरपंखी कलर जोडून घेऊयात. आता आपल्याला कसं विणायचं आहे तर सुईवरती धागा घ्यायचा आहे 3 डबल क्रोशे. आता सुरुवातीला आपण 2 डबल क्रोशे विणले तर इथे आपल्याला 3 डबल क्रोशे विणायचे आहेत. गॅपसाठी 2 चेनच्या 2 चेनच ठेवायच्या आणि पुन्हा 3 डबल क्रोशे. आपल्याला हे वाढवत न्यायचं आहे कसं तर 2, 3, 4
अशा पद्धतीने आपल्याला हे वाढवत न्यायचं आहे। जर तुम्ही बॉलवर मोर विणत असाल आणि तुम्हाला अशा पद्धतीने पिसारा बनवायचा असेल तर तुम्ही हा पिसारा जो आहे तो मोठ्या आकारामध्ये बनवा। म्हणजे कसं तर 2, 3, 4, 5, 6, 7, 8 अशा पद्धतीने लाईन वाढवत वाढवत न्या, सॉरी डबल क्रोशे वाढवत वाढवत न्या। म्हणजे या लाईन ज्या आहेत त्याचा आकार जो आहे तो मोठा असा होईल। म्हणजे बॉलवरती जो मोर विणलेला आहे त्याचा आकार मोठा आणि सुंदर असा दिसला जाईल। जर तुम्हाला बॉलवरती हा मोर कसा विणायचा हे पाहायचं असेल तर आपण नक्कीच तो कसा विणायचा ते पाहूयात। या पद्धतीने आपली दुसरी लाईन विणून कंप्लीट झालेली आहे। आता आपण हिरवा कलर घेतलेला आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, 4 डबल क्रोशे 2 चेन आणि 4 डबल क्रोशे अशा पद्धतीने सर्कल पूर्ण करायचं आणि गॅपसाठी 1 चेन असं आपल्याला विणून घ्यायचं आहे। पूर्ण राउंड कंप्लीट करून घ्या, त्यानंतर आपण आणखी कलर चेंज करून घेणार आहोत। हा मोर जो आहे तो आपण ट्यूबलाइट वरती विणलेला आहे, बल्ब वरती विणलेला आहे, त्यामुळे याचा पिसारा जो आहे तो मीडियम साइज मध्ये बनवलेला आहे। खूप मोठा त्या मोराला सूट होणार नाही आणि खूप छोटा तोही सूट होणार नाही, त्यामुळे त्या मोराला ज्या पद्धतीने सूट होईल त्या पद्धतीने मी हा पिसारा बनवलेला आहे। जर तुम्ही बॉलवरती नाही तर तुम्ही बल्बवरती जर मोर विणणार असाल तर तुम्ही सेम याच पद्धतीने हीच प्रोसेस फॉलो करा। नंतर आपण पाहूयात की बॉलवरती मोर विणताना मी तुम्हाला जरूर सांगेल की केवढा मोठा पिसारा विणायचा असतो। डीपमध्ये व्हिडिओ नाही बनवणार पण शॉर्टमध्ये नक्की सांगेल। हे पहा, इथे आपण 4 डबल क्रोशे 2 चेन आणि 4 डबल क्रोशे अशीच मी ही निळ्या कलरची लाईन आहे ती कंप्लीट करणार आहे। इथे मी डबल क्रोशा वाढवून घेणार नाही, इथे आपल्याला नियमाप्रमाणे इथे आपल्याला 5 डबल क्रोशे 2 चेन आणि 5 डबल क्रोशे विणायचे होते। पण तसं विणल्यानंतर हा पिसारा आहे तो खूपच मोठा दिसला असता, या बल्बवरच्या मोराला तो सूट झाला नसता, त्याच्यामुळे मी 4 डबल क्रोशे 2 चेन आणि 4 डबल क्रोशे अशा पद्धतीने ही लाईन कंप्लीट करून घेणार आहे। यामध्ये वेगळं असं काही नाही, त्यामुळे मी हे फास्ट पळवलेलं आहे। 4 डबल क्रोशे 2 चेन आणि 4 डबल क्रोशे फक्त एवढं लक्षात ठेवा, ग्रीनवाला आणि हा शेवटचा ब्लूवाला दोन्ही सेम बनवायचे आहेत। त्यानंतर आपण आता ऑरेंज कलरने फिनिशिंग देऊन घ्यायची आहे। आपल्याला धागे कट करून घ्यायचे आणि सिक्युअर करून घ्यायचे। हे पहा, कोणत्याही बाजूने तुम्ही हा धागा जो आहे तो अशा पद्धतीने जोडून घ्या। कोणत्याही बाजूने जोडला तरी चालेल, काही फरक पडणार नाहीये। आता हा धागा जोडून घेतला की काय करायचं आहे, 3 चेन बनवायचे आणि पहिल्या राऊंडवरती अटॅच करायचा, 3 चेन बनवायचे दुसऱ्या राऊंडवरती अटॅच करायचा, असंच आपल्याला दुसरा तिसरा आणि चौथा राऊंड या पद्धतीने आपल्याला अटॅच करत जायचं आहे। म्हणजे ही आपली पहिली लाईन होईल असं अटॅच करून। हे पहा, अटॅच केलं आणि 3 चेन बनवले आणि शेवट कसा केला तर हे असं मी अटॅच करून घेतलेलं आहे। हे पहा, त्यानंतर 3 शेवटी अटॅच कसं करायचं तर मधला जो आपला गॅप आहे 2 चेनचा त्याच्यामध्ये डायरेक्ट अटॅच करायचं। 3 चेन बनवले की डायरेक्ट त्या मधले जो 2 चेनचा गॅप आहे त्याच्यामध्ये अटॅच करायचं आणि त्या गॅपमध्ये आपल्याला कसं विणायचं तर 3 चेन बनवायचे, 1 स्लिप स्टिच द्यायची, नंतर 4 चेन बनवायचे, 1 स्लिप स्टिच द्यायची, पुन्हा 3 चेन बनवायचे, 1 स्लिप स्टिच द्यायची आणि त्यानंतर पुन्हा 3 चेन बनवून घेतले मी। आणि हे पहा, हे अशा पद्धतीने खालतून सुई टाकायची पिसाऱ्याच्या आणि हे असं 2 चेन 1 स्लिप स्टिच 2 चेन 1 स्लिप स्टिच असं जोडून घ्यायचं आणि शेवटी अटॅच कुठे करायचं तर येलो कलरचा जो राऊंड आहे त्याच्यावरती आपल्याला हे अशा पद्धतीने अटॅच करायचं आहे।
बाजू पलटी करून घ्यायची, फिरवून घ्यायची आणि पुन्हा तेच प्रोसेस फॉलो करायची. दोन चेन एक स्लिप स्टिच, दोन चेन एक स्लिप स्टिच, या पद्धतीने आपल्याला ही फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. हे पहा, एक दोन तीन चेन बनवले, नंतर दोन चेनच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच. हे पहा, स्लिप स्टिच दिली, नंतर तीन चेन बनवले, नंतर स्लिप स्टिच, नंतर चार चेन, एक स्लिप स्टिच, पुन्हा तीन चेन आणि एक स्लिप स्टिच. अशा पद्धतीने मी हे विणून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे आतमधून विणून घ्यायचं आहे. हे व्यवस्थितरित्या करून घ्या, ही फिनिशिंग देऊन घ्या. हे पहा, तीन चेन बनवले, नंतर याच्या पिसाऱ्याच्या आतमधील बाजूमध्ये अशी सुई टाकायची, यानंतर स्लिप स्टिच देऊन घ्यायची, तीन चेन बनवायचे, सुई टाकायची, स्लिप स्टिच देऊन घ्यायची. जो आपण एक एक चेनचा गॅप ठेवलेला आहे प्रत्येक राऊंडमध्ये, त्याच्यावरती आपल्याला स्लिप स्टिच द्यायची आहे, हे लक्षात ठेवा. दोन चेन एक स्लिप स्टिच, बाजू पलटी करून घेऊन पुन्हा तेच प्रोसेस फॉलो करायची आहे. या पद्धतीने पूर्ण पिसाऱ्याला फिनिशिंग देऊन घ्या. मधल्या बाजूला फिनिशिंग कशी द्यायची ते आपण पाहू. हे पहा, आपण हा पूर्ण फिनिशिंग देऊन घेतलेले आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, टोटल आठ पाकळ्या आहेत आपल्या. आता आपण धागा आहे तो शेवटी तोडून घेतलेला नाहीये, कट करून घेतलेला नाही, तर आपल्याला मधला जो येलो कलरचा राऊंड आहे त्याच्यावरती आपल्याला फिनिशिंग द्यायची आहे. ते कशी द्यायची तर पहा, आपल्या ॲडजस्टनुसार आपण काय करायचं, एक चेन बनवायची, एक स्लिप स्टिच द्यायची, एक चेन द्यायची, एक स्लिप स्टिच द्यायची. या पद्धतीने पूर्ण राऊंड फिनिशिंग देऊन घ्या. हे पहा, एक चेन बनवली, मध्ये एक स्लिप स्टिच, एक चेन एक स्लिप स्टिच, या पद्धतीने पूर्ण सर्कलवरती फिनिशिंग देऊन घ्या. म्हणजे सुंदर असं हे आपलं मोरपंख मोरपिसारा तयार होईल. खूप छान दिसतं हे कॉम्बिनेशन, तर अगदी भन्नाट दिसत आहे. तुम्ही जरूर ट्राय करून पहा, खूप छान दिसेल आणि तुम्हाला हे जरूर आवडेल. हे कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं, आवडलं तर ट्राय करून पहा. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
आपल्या चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची आपल्या चॅनलला गरज आहे. हे पहा आपला हा फिनिशिंगचा राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर आपण धागा कट करून घ्यायचा आणि मधला जो ब्लूवाला पार्ट आहे त्याच्यावरतीही आपल्याला सेम याच पद्धतीने फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. इथे आपल्याला फिनिशिंग द्यायचा एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथे आपण धागा जो होता तो पाकळ्यांचा होता, आपण कट केला नव्हता अजिबात, तोच धागा आपण फिरवून राऊंड फिनिशिंग देऊन घेतली. तर इथे आपल्याला एक सरकती गाठ देऊन घ्यायची आहे या पद्धतीने, आणि ती गाठ आपल्याला या राऊंडमध्ये कुठेही अटॅच करायची, तुम्हाला जिथे वाटेल तिथेही गाठ अटॅच करून घ्या. ही सरकती गाठ बनवायची आणि या पद्धतीने अटॅच करून घ्यायचं, आणि सेम याच पद्धतीने एक स्लिप स्टिच द्यायची, एक चेन बनवायची, अशा पद्धतीने पूर्ण सर्कलवरती तुम्ही ही फिनिशिंग देऊन घ्या. आपला मोर पिसारा तयार होईल. हा पिसारा आपण काय करायचं तर हा पिसारा आपण या पार्टमध्ये जोडू नाही शकणार, आपण दुसऱ्या पार्टमध्ये हा पिसारा अगदी डीपमध्ये कसा जोडायचा ते पाहूयात. पण त्याआधी आपल्याला आणखी दोन पद्धतीचे पिसारे बनवायचे आहेत. सुरुवातीला आपण तीन पिसारे पाहूयात. हा पहिला, दुसरा पार्ट आहे आपला, तिसरा आणि चौथा. या दोन पार्टमध्ये आपण ते दोन पिसारे कसे बनवायचे ते पाहू, आणि आपण नंतर किती होतील हे तीन पिसाऱ्यांचे तीन पार्ट, पहिला मोराचा एक चार, आणि पाचव्या पार्टमध्ये आपण सगळे पिसारे एकाच व्हिडिओमध्ये कसे जोडायचे ते मी तुम्हाला शिकवेल. म्हणजे आपले आधी पिसारे बनवून होतील, नंतर आपण ते कसे जोडायचे एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला ते तुम्हालाही समजेल आणि आवडेलही. पहा तुम्ही हे असंही जोडू शकतात. तरी मी तुम्हाला सांगते या व्हिडिओमध्ये फक्त जोडून दाखवणार नाही, फक्त सांगणार आहे. पिसारा जो आहे तो आतल्या बाजूने, पंखांच्या बाजूने, आतल्या बाजूने हा हाईड करायचा, आणि हे असं जोडून घेतलं तरीही चालेल. उभा पिसारा जर जोडायचा असेल तर त्याला आपल्याला इथे रिंग अटॅच करायची आहे. त्यासाठी मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे 5 इंचाची रिंग आपल्याला या पिसाऱ्यासाठी लागणार आहे. आणि जर तुम्ही बॉलवरती जर हा पिसारा बनवणार असाल तर तुम्हाला 7 इंचाची ही रिंग लागू शकते. हे पहा, हे अशा पद्धतीने रिंग जोडल्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने पिसारा अटॅच करता येतो. रिंगनी काय होतं तर आपल्या या पिसाऱ्याला सपोर्ट मिळतो. हा पिसारा असाच जोडला तर तो बसत नाही. हे पहा, आपल्याला इथे रिंगच लागते, त्यामुळे मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे 5 इंचाची रिंग आपल्याला या मोरासाठी लागणार आहे. हे पहा किती सुंदर दिसत आहे हे असं अटॅच केल्यानंतर. वाटतही नाही की हा मोर जो आहे तो आपण बल्बवर बनवलेला आहे. खूप छान दिसतो हा मोर. जर तुम्हाला हा सेल करायचा असेल तर तुम्ही हा मोर 400 रुपयामध्ये दोन मोराची जोडी इझिली सेल करू शकतात. 400 ते 500 मध्ये या मोराच्या दोन जोड तुम्ही सहज विकू शकतात. इतके हे मोर सुंदर दिसतात आणि तुम्हाला कोणी म्हणणारही नाही की या मोराला एवढे कसे. त्यामुळे तुम्हाला सेल करायचं असेल तर तुम्हाला हे परवडेल ही, आणि घेणाऱ्यांनाही परवडेल, कारण ते दिसायलाच खूप सुंदर दिसतात. वाटत नाही अजिबात की याच्यामध्ये बल्ब आहे. फक्त वाटीच्या खालच्या साईडनी बघितल्यानंतर सगळ्यांना समजेल की याच्यामध्ये बल्ब आहे. हे पहा दिसला, पण काही फरक पडत नाही. हे तुटतही नाही आणि फुटतही नाही. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की या पहिल्या पार्टमध्ये सांगितलं होतं की या मोरामध्ये मोठी वाटी यूज करा. चला तर मग दुसऱ्या पार्टमध्ये आणखी पिसारे कसे बनवायचे ते पाहूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर.